परत एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. स्टुडंट्स, आपण 9 चॅप्टरचा वर्क अँड एनर्जी चॅप्टर बघत आहे. त्यामध्ये आज आपण पेज नंबर 26 स्टडी करणार आहे. पॉइंटचं नाव आहे फ्री फॉल. स्टुडंट्स, आज खूप इम्पॉर्टंट पॉइंट आपण या चॅप्टरचा शिकणार आहे. हा सेकंड लास्ट पॉइंट आहे. खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. ओके, सो if we release an object from height, it gets pulled towards the earth because of the gravitational force. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादा ऑब्जेक्ट असं रिलीज करतो एका हाईटवर, एक पर्टिक्युलर हाईटवर एखादा ऑब्जेक्ट ज्यावेळेस आपण रिलीज करतो त्यावेळेस टुवर्ड्स अर्थ कडे जातो. आणि याचं रिझन असं आहे का अर्थ कडे जातो, बिकॉज ग्रॅव्हिटेशनल फोर्स अर्थ ऍक्ट्स ऑन दिस ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट वरती जो फोर्स लागतो तो कुठला फोर्स असतो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अर्थ त्या ऑब्जेक्टवर फोर्स अप्लाय करत असते, त्यामुळे ऑब्जेक्ट कुठे जात असतो, खाली जात असतो. त्यानंतर अन ऑब्जेक्ट फॉलिंग स्लोली अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज सेड टू बी फ्री फॉल ऑर फॉलिंग फ्रीली. आणि ज्यावेळेस एखादी अर्थ एखाद्या ऑब्जेक्टवर फोर्स अप्लाय करते त्यावेळेस तो ऑब्जेक्ट असा खाली जातो, या कंडिशनला मानलं जातं फ्री फॉल. तर फ्री फॉल कधी म्हणायचं, ज्यावेळेस अर्थ एखाद्या ऑब्जेक्टवर फोर्स अप्लाय करते त्यावेळेस ऑब्जेक्ट खाली जातो, त्या कंडिशनला फ्री फॉल मानलं जातं. ते आज आपण या ठिकाणी बघत आहे. Let us look the kinetic and potential energy of an object mass m falling freely from the height h and when the object is different heights. एक लुक बघा स्टुडंट, या ठिकाणी एक ऑब्जेक्ट आहे तो h हाईटवर आहे. बघा ए बी सी, ए पासून सी पर्यंत. सी म्हणजे हा तुमचा ग्राउंड लेवल आहे, ए म्हणजे तुम्ही ह्या पोझिशन, या पोझिशनवर तुम्ही ऑब्जेक्टची हाईट आहे. त्या हाईट ऑफ द ऑब्जेक्ट h आहे, त्या ऑब्जेक्टचा मास m आहे. त्या वेगवेगळ्या डिफरंट हाईटवर ऑब्जेक्ट फ्रीली फॉल करणार आहे. तर त्या ऑब्जेक्टला कुठल्या एनर्जी भेटणार आहे, कायनेटिक एनर्जी भेटणार आहे, पोटेन्शियल एनर्जी भेटणार आहे. त्यांचा स्टडी आज आपल्याला करायचा आहे. As shown in the figure, point A is a height h from the ground. A पोझिशनला ग्राउंड पासून जी हाईट भेटती ती हाईट काय आहे, h आहे. त्यानंतर let us point B at the distance x vertically below A. आता B पॉइंट जो आपण बघतोय, तर B पॉइंटचं जे अंतर आहे A पॉइंट पासून त्याला मी x मानलेलं आहे. बघा, A पासून C चं जे अंतर आहे म्हणजे ग्राउंडचं जे अंतर आहे ते काय आहे h, आणि A पासून B चं अंतर आहे ते काय आहे x. मग मला सांगा B पासून C चं अंतर काय असणार, म्हणजे A टू C h आहे आणि एवढा x आहे, म्हणजे h मधून जर मी x मायनस केलं तर मला इथे काय भेटणार, h मायनस x. टोटल अंतर h आहे, त्याच्या अर्ध्या अंतर x आहे, उरलेला अर्ध कसं असणार, टोटल मधून मला त्याला काय करायला लागेल, मायनस करायला लागेल. अशा प्रकारे तिथे दिलेलं आहे. सो चला तर स्टुडंट्स, स्टार्ट करूया आपण आपला आजचा पॉइंट. तर ह्या ठिकाणी फर्स्ट पॉइंट बघा. फर्स्ट पॉइंट मध्ये व्हेन द ऑब्जेक्ट इज स्टेशनरी ऍट ए अँड इनिशियल व्हेलोसिटी इज u इज इक्वल टू 0. स्टुडंट्स, या ठिकाणी सपोज हा मार्कर आहे, ए पोझिशनला हा मार्कर ह्या ठिकाणी आहे. तर ऑब्जेक्ट इज स्टेशनरी ऍट ए. ए पॉइंटला ऑब्जेक्ट कसा आहे, स्टेशनरी. आता तुम्हाला सांगितलेलं आहे ऑब्जेक्ट ज्यावेळेस स्टेशनरी असतो त्याची इनिशियल व्हेलोसिटी किती असते, 0. मग आता आपण ऑब्जेक्ट ए पॉइंटला असताना त्याची कायनेटिक आणि पोटेन्शियल एनर्जी काय असणार ते बघूया. तर कायनेटिक एनर्जी मी तुम्हाला प्रूफ करून दिली होती. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय होता, 1/2 मास इंटू व्हेलोसिटीचा काय स्क्वेअर, किंवा मग 1/2 m v स्क्वेअर आपण बघितला होता. सो 1/2 ऍज इट इज. ऑब्जेक्टचा मास काय आहे m, आणि ऑब्जेक्टची व्हेलोसिटी, ए पॉइंटला ऑब्जेक्ट कसा आहे, स्टेशनरी. स्टेशनरी असताना त्याची व्हेलोसिटी काय आहे, u आहे. मग त्या u चा काय झाला, स्क्वेअर. मग मला सांगा u या ठिकाणी किती आहे, 0. कारण ए पॉइंटला ऑब्जेक्टची व्हेलोसिटी किती आहे, 0. कारण ऑब्जेक्ट कसा आहे, ए पॉइंटला स्टेशनरी आहे. मग u 0 असल्यामुळे या ठिकाणी 0चा स्क्वेअर काय होणार आहे, 0 होणार आहे. म्हणून या ठिकाणी कायनेटिक एनर्जी काय होणार आहे, 0. इट्स व्हेरी सिंपल. कायनेटिक एनर्जी किती आली आता, 0. आता बघूया पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जीचा पण फॉर्म्युला आपण प्रूफ केला होता. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला सिंपल होता mgh. या ठिकाणी पोटेन्शियल एनर्जी किती आहे, मग mgh. तर ज्यावेळेस ऑब्जेक्ट ए पोझिशनला आहे आपण त्याची कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी फाइंड केली. स्टुडंट्स, एक नवीन टाइपची एनर्जी तुम्हाला लक्षात ठेवायची, टोटल एनर्जी. नवीन काही नाही, टोटल म्हणजे कायनेटिक आणि पोटेन्शियल एनर्जीचं कॉम्बिनेशन असतं, त्याला आपण टोटल एनर्जी असे म्हणतो. या ठिकाणी टोटल एनर्जी म्हणजे काय, कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. स्टुडंट्स, आपण ए पॉइंट बद्दल सध्या लक्षात घेतोय. तर आता कायनेटिक एनर्जी किती आली आपली, 0. पोटेन्शियल एनर्जी आपली किती आली, mgh. सो 0 प्लस mgh इज इक्वल टू mgh. तर टोटल एनर्जी इज इक्वल टू mgh. तर ए पॉइंटला ज्यावेळेस ऑब्जेक्ट स्टेशनरी आहे त्यावेळेस त्या ऑब्जेक्टची टोटल एनर्जी काय आहे, mgh, आणि त्याला मी इक्वेशन नंबर 1 असं दिलं आहे. चला आता थोडंसं पुढे जाऊया. स्टुडंट्स, आता लेट द व्हेलोसिटी ऑफ ऑब्जेक्ट बी द vb व्हेन द रिचेस b. आता ऑब्जेक्ट ज्यावेळेस ए वर होता, आता ऑब्जेक्ट कुठे येत आहे, बी वर येत आहे. ऑब्जेक्ट ए वरून कुठे येत आहे, बी वर. मग ऑब्जेक्ट जर बी वर आलाय तर त्याची व्हेलोसिटी चेंज झाली. मग बी पोझिशनला त्याची व्हेलोसिटी कोण आहे, vb आहे, व्हेलोसिटी ऍट बी पॉइंट. मग आता जर तो बी पॉइंटला जात आहे तर तो किती डिस्टन्स कव्हर करत आहे, x डिस्टन्स कव्हर करत आहे. तर मग मला सांगा ए पॉइंट पासून ऑब्जेक्ट आता कुठे आलाय, बी वर येऊन थांबलाय. मग बी वर तो येऊन थांबलाय तरी सुद्धा त्याची तो कसा आहे, आता स्टेशनरी आहे. मग परत एकदा त्याची इनिशियल व्हेलोसिटी किती आहे, 0. आता त्या ऑब्जेक्टची डिस्प्लेसमेंट किती झाली, एस पासून बी पर्यंत यायपर्यंत किती डिस्प्लेसमेंट कव्हर केला, x. म्हणून डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू x. आणि ऍक्सेलरेशन त्याला किती भेटलं, खाली येतोय तो. खाली ज्यावेळेस एखादा ऑब्जेक्ट येतो, मी तुम्हाला सांगितलं होतं त्याला कुठलं ऍक्सेलरेशन भेटतं, ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. त्यामुळे ऍक्सेलरेशन इज इक्वल टू ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. दोन्ही ऍक्सेलरेशन सेमच आहे. फक्त ज्यावेळेस आपण फ्री फॉल कन्सेप्ट शिकतोय त्यावेळेस आपल्याला ए च्या जागी जी हा वापरायचा आहे, कारण जी म्हणजे काय असतो, ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. सो आता
न्यूटनची थर्ड इक्वेशन तुम्हाला 3 इक्वेशन पाठ करायला लावलेले आहे. न्यूटनची थर्ड इक्वेशन काय आहे? v चा स्क्वेअर इज इक्वल टू u चा स्क्वेअर प्लस 2as. मग आता v म्हणजे कुठला v? b पॉइंटचा म्हणजे vb चा स्क्वेअर इज इक्वल टू u म्हणजे या ठिकाणी किती आहे? 0. सो 0 चा स्क्वेअर किती असतो? 0. 2 इज ॲज इट इज. त्यानंतर 2as. a म्हणजे काय आपल्याकडे? g. म्हणजे a च्या ठिकाणी काय? g. आणि s म्हणजे आपल्याकडे काय आहे? x. या ठिकाणी सगळ्या किमती पुट करून vb चा स्क्वेअर इज इक्वल टू आपल्याकडे काय आलाय? 2gx. तर स्टुडंट्स आता आपण b पॉइंटची कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी आणि टोटल एनर्जी आपल्याला फाइंड करायची. परत एकदा लक्ष द्या, कायनेटिक एनर्जी फॉर्म्युला काय असतो? हाफ एम व्ही स्क्वेअर. पण हाफ एम व्ही स्क्वेअर, पण व्ही कुठल्या पॉइंटचा? बी पॉइंटचा. सो हाफ एम व्ही बी स्क्वेअर. सो हाफ इज ॲज इट इज, एम इज ऑल्सो ॲज इट इज व्हीबी स्क्वेअर. व्हीबी स्क्वेअर बघा, व्हीबी स्क्वेअर किती आलेला आहे? 2gx. मग व्हीबी स्क्वेअरच्या ठिकाणी किती आला? 2gx. मग ह्या 2 आणि हा 2 काय झाला आहे? कॅन्सल. 2 काय झाला आहे? कॅन्सल. म्हणजे कायनेटिक एनर्जी ऍट बी पॉइंट आपल्याकडे किती आहे? mgx. आता आपण फाइंड करणार आहे पोटेन्शियल एनर्जी. तर पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला स्टुडंट्स काय आहे? बेसिक फॉर्म्युला पोटेन्शियल एनर्जीचा आहे mgh. ओके. मग ह्या ठिकाणी पोटेन्शियल एनर्जी इक्वल टू mg घेतलंय आपण, पण h च्या जागी आपण h मायनस x का बरं घेतलं? कारण ज्यावेळेस आपण बी पॉइंटला आहे, आपल्याला हाईट विचारलेली आहे. मग बी पॉइंटला हाईट किती राहिलेली आहे ऑब्जेक्टची? ऑब्जेक्टची हाईट आपल्याला कुठून कन्सिडर करावी लागते? ग्राउंड पासून. ज्यावेळेस तो ए पॉइंटला होता त्यावेळेस ऑब्जेक्टची हाईट काय होती? h. आता ग्राउंड तर ॲज इट इज आहे, पण ऑब्जेक्ट कुठे आला आता? बी पॉइंटवर. मग आता ऑब्जेक्टची ग्राउंड पासून जी हाईट आहे ती काय आहे? h मायनस x. म्हणजे हाईट त्या ठिकाणी काय झालेली आहे? कमी झालेली आहे. म्हणून h च्या ठिकाणी आपण काय यूज केलेलं आहे? h मायनस x. मग आता आपण ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेऊ. पण mg into h, mgh. So minus is as it is, and mg into s, mg into x, mgx. आता ही झाली पोटेन्शियल एनर्जी, ही झाली कायनेटिक एनर्जी. सो परत एकदा टोटल एनर्जी बी पॉइंट साठी दोघांची काय असणार आहे? ऍडिशन. मग कायनेटिक एनर्जी mgx आणि पोटेन्शियल एनर्जी mgh मायनस mgx. तर ह्या ठिकाणी स्टुडंट्स प्लस mgx आणि मायनस mgx काय होईल? कॅन्सल. मग टोटल एनर्जी परत एकदा किती आली? mgh. दॅट इज युअर इक्वेशन नंबर 2. ओके. हे आपण बघितलं बी पॉइंट साठी. आता नेक्स्ट पॉइंट आपला आहे, लेट्स वेलोसिटी ऑफ ऑब्जेक्ट विथ द vc when the reaches to the ground. आता ऑब्जेक्ट आणखी खाली आला आहे आणि ग्राउंडवर आला आहे, तर ग्राउंडवर आला तर त्याची वेलोसिटी काय? आता सी पॉइंट साठी vc. मग आता ग्राउंडवर येऊन तो असा, जसा हा मार्कर आहे ग्राउंडवर येऊन असा थांबलेला आहे. मग परत एकदा त्याची इनिशियल वेलोसिटी काय आहे? 0 आहे, कारण तो कसा आहे? रेस्टवर आहे, स्टेशनरी आहे. मग आता त्याने डिस्प्लेसमेंट किती केली? म्हणजे ए पॉइंट पासून आता तो डायरेक्टली ग्राउंडवर आलेला आहे, म्हणजे एवढी हाईट त्यांनी कव्हर केलेली. आणि हाईट म्हणजे त्या ठिकाणी तेवढी त्यांनी डिस्प्लेसमेंट कव्हर केलेली आहे. म्हणजे s इज इक्वल टू त्या ठिकाणी काय आहे? h आहे. आणि परत एकदा a इज इक्वल टू काय? g. तर स्टुडंट्स बी पॉइंट नसेल का तर सी पॉइंट कडे परत एकदा चांगलं लक्ष द्या. बी आणि सी पॉइंट जवळपास सगळा सेमच आहे. व्यवस्थित बघा. परत एकदा न्यूटनची थर्ड इक्वेशन काय आपली? v स्क्वेअर इज इक्वल टू u स्क्वेअर प्लस 2as. सो v म्हणजे सी पॉइंटची वेलोसिटी, म्हणजे vc स्क्वेअर. u परत एकदा 0 स्क्वेअर इज 0. 2 इज ॲज इट इज. ऍक्सेलरेशनच्या ठिकाणी ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणजे g, आणि s च्या ठिकाणी h. सो 2gh. नावामध्ये कन्फ्युजन करू नका. ओके. सो vc स्क्वेअर इज इक्वल टू काय आला आपल्याकडे? 0 प्लस 2gh म्हणजे 2gh. सो आता कायनेटिक एनर्जी चा फॉर्म्युला आपला परत एकदा काय आहे? हाफ एम व्ही स्क्वेअर. व्ही म्हणजे vc स्क्वेअर. सो हाफ इज ॲज इट इज, एम इज ऑल्सो ॲज इट इज. vc स्क्वेअर किती आला आपल्याकडे? 2gh. vc स्क्वेअर किती आलाय? 2gh. सो परत एकदा 2 काय झालंय आपलं स्टुडंट्स? कॅन्सल. मग कायनेटिक एनर्जी काय आली आपली? mgh. आता बघूया पोटेन्शियल एनर्जी. तर पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला स्टुडंट्स परत एकदा काय आपला? mgh. पण आता तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या, ऑब्जेक्ट कुठे आहे? ऑब्जेक्ट कुठे आहे आता? ऑब्जेक्ट आता ग्राउंडवर आहे, म्हणजे पूर्णपणे खाली आहे. म्हणजे तिची हाईट काय झालेली आता? 0. म्हणजे आपण ज्यावेळेस ग्राउंड साठी बघत आहे तर ऑब्जेक्टची हाईट काय झालेली आहे? 0. म्हणजे mgh म्हणजे h जर 0 असेल तर पूर्ण पोटेन्शियल एनर्जी काय आहे? 0 आहे. तर तुम्हालाही लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस ऑब्जेक्ट ग्राउंडवर असतो त्यावेळेस त्याची पोटेन्शियल एनर्जी 0 असते, कारण त्या ठिकाणी हाईट किती असते? 0. म्हणजे कायनेटिक एनर्जी आपली आली आहे mgh आणि पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू 0. मग आता दोघांची ऍडिशन परत एकदा आपण केली तर टोटल एनर्जी परत एकदा आपली काय आली? mgh. तर स्टुडंट्स इक्वेशन 1, 2 आणि 3 जर आपण बघितलं तर तिन्ही इक्वेशनवर आपल्याला असं लक्षात येते टोटल एनर्जी तिन्ही पॉइंट साठी कशी आहे? सेम आहे. त्यामुळे इथे एक कंक्लुजन आपल्याला दिलेलं आहे. जस्ट एव्हरी ऑब्जेक्ट हॅज पोटेन्शियल एनर्जी when it is at height above the ground and keeping getting converted to the kinetic energy as the object fall toward the ground. त्यांचं म्हणणं आहे प्रत्येक ऑब्जेक्टकडे पोटेन्शियल एनर्जी आहे ज्यावेळेस तो हाईट वर आहे, आणि ती पोटेन्शियल एनर्जी कशात कन्वर्ट होते? कायनेटिक एनर्जी. ज्यावेळेस तो फ्री फॉल करतोय, मूव्ह करतोय बघा, ज्यावेळेस मूव्ह करतोय त्यावेळेस कुठली एनर्जी? कायनेटिक एनर्जी. आणि वेगवेगळ्या हाईट वर ज्यावेळेस कुठली एनर्जी? पोटेन्शियल एनर्जी. On the reaching to the ground point, see all the potential energy get converted into kinetic energy, but at any point during the free fall, total energy of the system remains constant. आपण लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी बघितला होता. तुम्ही कुठल्याही पॉइंट साठी एनर्जी फाइंड करा, पण टोटल एनर्जी रिमेन्स कशी या ठिकाणी? कॉन्स्टंट. आपण टोटल एनर्जी तिन्ही पॉइंट्सला बघितली, mgh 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 म्हणजे ती कशी आहे? सेम आहे, म्हणजे कशी आहे? कॉन्स्टंट. तर स्टुडंट्स अशा प्रकारे आपण फ्री फॉलचं डेरिव्हेशन